Good afternoon, everyone. I am going to introduce today's guest, Professor Nikhil Bhagat sir. Professor Nikhil Bhagat sir, working as assistant professor, Department of Physics, MSPKT College, Manura. Professor Nikhil Bhagat sir qualified NAT JRF and pursuing PhD from Amravati University. His area of interest is photonic laser technology and fiber optics. Professor Nikhil Bhagat published several chapters in books at international level, also published research paper in international journal having impact factor 31.2. He is member of National Council of Teacher Scientists and Technology Foundation, Government of India. So this is some short introduction of today's guest. Now I would like to invite Nikhil sir. Sir, please start your lecture. Thank you, sir, for the wonderful introduction. Thank you, Bagde sir, for inviting me as a resource person. I'm also thankful to the chairman, Dr. V.V. Hadge sir, the principal of college, also the convener, Dr. S.M. Bagde sir, which is the head of the department and the assistant professor in the Department of Physics, also the organizing secretary, Professor Shakil Khan sir, head of the department and the assistant professor of Department of Mathematics, and also the joint secretary, Dr. A. Wakule sir, which is working as assistant professor in the Department of Chemistry, and all the organizing committee. So today we are going to learn how to do the simulation. With the help of that simulations, we can do the practicals, which is not possible in today's pandemic situation. But by using that simulation, with the help of the several virtual labs, which is available on the, there are different kinds of the websites. So we can go through one by one, and I will show how to do that simulations or the practicals. With the help of simulation, we can perform the that practicals. Sir, whether my screen is visible, Bagde sir? Hota hai sir, screen. Okay. I mean, sharing hota hai. Okay, sir. Yes, sir. It is visible now. So what is simulation? Simulation does not exact what it says, but it mimics what happens in the real process. So it does not do anything, but it can be mimic the processes which is happening in the real. So these are the some features of the virtual labs. You can do the simulation anytime, anywhere. It is free to use, accessing through the internet on your PC, laptop, or even your smartphones also. It can be accessible, surprisingly, even on your smartphones. So what is the motivation behind that? The physical distance limit doing the experiment. Also, there are the cost of the experiment equipment is very high. So with the help of these virtual labs, anybody can do that simulations. So with the help of your internet connectivity, you can number of users can be access this virtual labs. So what are the objectives? So it is a remote access lab. These are the some of the objectives of the, I am not explaining all that. I am going to do directly the, without wasting much time, the simulations. So usually I am using this four websites for the performing the simulation. There are the various websites. Okay. Some of the participant institutes like IIT Delhi, Bombay, Kanpur, Kharagpur. There are the several IITs are also have their virtual labs on their website. So we can go through that and perform that simulation. But usually I'm using that this four website to do the simulation, which is related to the my as per the syllabus. So this first website, that is FET Interactive Simulation, University of Colorado. On this website, you can
do the various kind of the simulation for the clearing your concept or the some practical performance also. Another is the virtual lab Amrita University. This is the very most of the experiment you can find on this website. So we can go through it. And next one is the basic electronics virtual lab, which is developed by the IIT Kharagpur. Next one is the, this is for the fundamental, if you want to clear the fundamental concept, like up to the 12th. For that, you can go through this OLAB Amrita University. Okay, so from that, you can perform that simulations. So we can go one by one. Okay, so first we can do the simulation on the IIT Kharagpur basic electronics lab. So you can simply type basic electronics lab IIT Kharagpur. So this kind of the interface is open. So first is the basic electronics virtual lab developed by the IIT Kharagpur. You have to open this website. One second. Okay. So this is the screen which will be open. In that section, you can get the introduction about this virtual laboratory, basically friends virtual laboratory. Next one is the list of the experiment, instruction, technology which is used, feedback and peoples. So we can go through the list of the experiments. First of all, in that list of the experiment, you can see there are the 17 practicals of the electronics have been there. So as per the syllabus of the Rashtra Sant Tukoloji Maharaj University Nagpur, I have seen that there is a BJT common emitter characteristics, common emitter characteristics transistor, there is experiment, and also the common base characteristics. So we can do first BJT common emitter characteristics. Okay. Okay, so after clicking on that, you will get the this kind of the information, theory, objectives of that BJT common emitter characteristics, then the structure of the bipolar junction transistor. This is the just a theoretical background of that transistor. So you can go through that. I read all this information. There are the several operations which is available in BJT bipolar junction transistor. All you can read it. All the theoretical background of this experiment is given there. So next one is the procedure. So how to perform that experiment? It is given by on this tab. So in this experiment, we are performing BJT common emitter input characteristics. We have to perform BJT several characteristics. That is input characteristics, output characteristics, and transfer characteristics. But on this website, there are only the two characteristics we have given, that is input characteristics and output characteristics. So this is the circuit diagram of the BJT in common emitter mode. So we know that how to design it, and for the performing the input characteristics, we have to do some constant or phenomena. So we can do that one by one. So next we can go through the performing the simulation. You can go through this simulation tab. Okay, so we can go through that simulation tab, and after clicking on that, you will get the two characteristics, BJT input characteristics and BJT output characteristics. So one by one we can do that. So first we can do
input characteristics, BGT input characteristics. Just click on it. So after clicking on it, you can see this kind of the screen is open, visible to all. So here it is a circuit diagram of the common emitter mode, BGT common emitter mode. So you can see this is what VBE, this is my input voltage, this is IB base current, that is input current, and this is IC, that's collector current, that is output current, you can say. This is VCB, which is the output voltage or the voltage across CB, collector and base. So this is RH2, which is nothing but the rheostat. This is RH1, this is also the rheostat. So we can do one by one thing. So while performing the input characteristics, here it is, before performing that, you can go through the instruction. So you will get the what to do, basic idea of what to do. Just click on that instruction. You can see that first there are the seven some important points they have given. First is the initially set the rheostat. We have to set RH1, which is a 1 ohm, or you can place the value randomly, no issue is happening there. So the set the collector emitter, all that things while we are performing the in the physical laboratory, same kind of that we have to perform here. So first step is what, while performing the input characteristics, we have to make constant this output voltage VCB. For that I have to change this rheostat value RH2. Okay, so I am just here it is a two rheostat control is given, you can see that. So I have to just change for the input characteristics this RH2, just making some value constant. ठीक आहे, तर त्याला आपण एका पर्टिक्युलर व्हॅल्यूवर कॉन्स्टंट करून ठेवलेला आहे. सध्या इथं दिसत असेल तुम्हाला 21 ओहमला मी तिथं त्याला कॉन्स्टंट केलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, स्टेप बाय स्टेप आपण काय करणार आहे एक्सपेरिमेंट मध्ये, दिस इनपुट व्होल्टेज VBE, VBE ची व्हॅल्यू चेंज करणार आहोत आणि त्याच्या अक्रॉस IB म्हणजे इमिटर करंट आपण ते मेजर करणार आहोत. सो फॉर दॅट वी हॅव टू चेंज दिस RH1. ते RH1 ची व्हॅल्यू चेंज केल्यानंतर आपण हे जो ऑप्शन आहे ऍड टू टेबल त्याच्यावर क्लिक करायचं आणि मग तुम्हाला इथे सा त्या व्हॅल्यूज त्याच्या विथ रिस्पेक्ट टू दिस इमिटर बेस व्होल्टेज त्याच्या अक्रॉस किती बेस करंट भेटलेला आहे तो इथे सा त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली पुट होऊन जाईल जेव्हा तुम्ही ऍड टू टेबल करचाल. आणि इथे सा आपण काय करणार आहोत, इमिटर बेस व्होल्टेज ची व्हॅल्यू ठीक आहे ही कॉन्स्टंट करणार आहोत, ती व्हॅल्यू तिथे सा येऊन जाईल. सो जस्ट डू दॅट. RH1 ची व्हॅल्यू मी काहीतरी घेतो आता सध्या बघा, त्याच्यानंतर मी ऍड टू टेबल याच्यावर क्लिक करायचं. ठीक, ऍड टू टेबल केल्यानंतर ही झाली माझी पहिली रेडिंग, त्याच्या अक्रॉस बेस इमिटर व्होल्टेज किती आहे 0.1600, जे की तुम्ही इथे सुद्धा पाहू शकता 0.1600. ओके, त्याच्या अक्रॉस बेस करंट किती आलेला आहे, तो आलेला आहे 2.514 इतका बेस बेस करंट आलेला आहे तिथे. सर ही झाली माझी फर्स्ट रीडिंग. सिमिलरली मी हे जे कंट्रोल आहे माझ्यापाशी RH1 मी ते आणखी चेंज करणार. ठीक, त्याच्यानंतर परत ऍड टू टेबलवर क्लिक करणार. सो दिस इज व्हॉट माय सेकंड रीडिंग. तुम्ही या इथे सुद्धा पाहू शकता VB ची व्हॅल्यू इथं दिसत आहे, IB ची व्हॅल्यू सुद्धा इथं दिसत आहे, अशा तुम्ही त्या व्हॅल्यूज पाहू शकता. नेक्स्ट परत मी ऍड टू RH1 ची व्हॅल्यू चेंज करतो, ऍड टू टेबल करतो, अशा तुम्ही यू कॅन टेक मल्टिपल रीडिंग्स. ओके, जस्ट ओके, आय हॅव टेकन द 10 रीडिंग्स. ठीक आहे, 10 रीडिंग मी इथं घेतलेला आहे. There is some noise. Sania Big, you can. Sania,
Okay. Yes. Mute your mic. सर तर याच्यामध्ये आपण आता इथे सर रीडिंग घेतले ठीक आहे. तर 10 रीडिंग मी इथे घेतलेलं आहे. ते 10 रीडिंग घेतल्यानंतर माझं काम राहील याचा ग्राफ काढायचा, प्लॉट करायचा. नेक्स्ट माझं काम आहे प्लॉट. ठीक आहे. तर इथे सर आपल्याला काहीच करावं लागत नाही. सगळं काही अति वेबसाईटच आपल्याला सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करते. तर मग या प्लॉटवर क्लिक करा आणि हे जे काही रीडिंग आलेले आहे ठीक आहे त्या रीडिंगचा तो एक आपल्याला ग्राफ सुद्धा देईल खाली. ठीक आहे, मी प्लॉटवर क्लिक करतो. ठीक आहे, तर पहा बेस इमिटर व्होल्टेज वर्सेस बेस करंटचा असा एक ग्राफ आलेला आहे. ॲज यू आर इन्क्रीजिंग द बेस इमिटर व्होल्टेज युअर बेस करंट इज ऑल्सो इन्क्रीजेस, जे की तुमचं या ऑब्झर्वेशन टेबलमध्ये सुद्धा दिसलं आहे. ठीक, तर अशा प्रकारे तुम्ही इनपुट कॅरेक्टरिस्टिक्स करू शकता बीजीटीचे बायपोलर जंक्शन ट्रायंगल. सोपं आहे, काही कठीण नाही याच्यामध्ये, इझिली. त्याच्यानंतर तुमच्या रेकॉर्डसाठी तुम्ही काय करायचं, हे जे काही तुम्ही परफॉर्म केलेलं आहे एक्सपेरिमेंट त्याचं रेकॉर्ड तुमच्याकडे ठेवण्यासाठी इथं प्रिंटचं एक सिम्बॉल दिसत असेल तुम्हाला, त्या प्रिंटच्या सिम्बॉलवर तुम्ही क्लिक करा. ठीक, प्रिंटच्या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर ते तुमच्या सिस्टीमला कुठंतरी सेव्ह करून ठेवून द्या. म्हणजे हे प्रिंट केल्यानंतर तुम्हाला तुम्ही काय केलेलं आहे एक्झॅक्टली परफॉर्म, थोडा वेळ लोडिंग घेता येते. बघा इथे सा तुम्ही पाहत असाल, इथे सा मला दिसत आहे जो काही माझा एक्सपेरिमेंटल डाटा परफॉर्म केल्यानंतर जो आहे तो ऑब्झर्वेशन टेबल इथे सा आलाय. सर्किट डायग्राम सुद्धा इथे सा आलेली आहे. जे काही कंट्रोल्स होते ते आलेले आहे आणि त्याचा ग्राफ सुद्धा आलेला आहे. म्हणजे सिंगल पेज मध्ये माझं सगळं, माझा जे काही डाटा रिक्वायर्ड होता इनपुट कॅरेक्टरिस्टिक साठी तो सगळा मला इथे सा भेटलेला आहे. तशा प्रकारे इनपुट कॅरेक्टरिस्टिक्स आपण इथं बाय युजिंग दिस व्हर्च्युअल लॅब आयआयटी खरगपूरची ते आपण करू शकता. ओके, तर हे नंतर प्रिंट करून घ्या किंवा तुमच्या सिस्टीमला कुठेतरी सेव्ह करून ठेवून द्या. तर नेक्स्ट आपण पाहू आणखी एक दुसरा एक्सपेरिमेंट घेऊ आपण आता. याच्यामध्ये काही अडचण असेल इथपर्यंत विद्यार्थ्यांनी विचारू शकतो. इफ एनी प्रॉब्लेम यू कॅन आस्क, नसेल तर आपण नेक्स्ट याच्यावर चालू. Is there any problem? You can unmute your mic and ask the question. आणि तुम्ही हे पुन्हा करू शकत का? हॅलो, काय पुन्हा बोल. RH2 ची व्हॅल्यू चेंज नाही करायची का? नाही, याच्यामध्ये आपण काय करत असतो इनपुट कॅरेक्टरिस्टिकच्या वेळेस जे आउटपुट व्होल्टेज आहे या केसमध्ये आउटपुट व्होल्टेज तुमचं कोणतं आहे VCB, तर मग याची व्हॅल्यू आपल्याला एका कॉन्स्टंट करायची असते. बघ इथं सा मी हे जे कलेक्टर इमिटर व्होल्टेज आहे, दिस इज नथिंग बट युअर आउटपुट व्होल्टेज, ते किती ठेवलेलं आहे 2.100 व्होल्ट. म्हणजे इतकं त्याला कॉन्स्टंट करावं लागते आउटपुट व्होल्टेज, याच्यामध्ये कॉन्स्टंट करत असतो. आणि याच्यामध्ये इनपुट व्होल्टेज चेंज करायचं असतो एक्सपेरिमेंटमध्ये आणि त्याच्या अक्रॉस इनपुट करंट मेजर करायचं असतं, जे की आपण इथे केलेला आहे. ठीक आहे, हा इनपुट व्होल्टेज चेंज झालेला आहे, त्याच्या अक्रॉस आपल्याला इतका इनपुट करंट भेटलेला आहे. ठीक आहे, जेव्हा तू आउटपुट कॅरेक्टरिस्टिक्स करेल त्यावेळेस काय करणार, RH1 ला तुम्ही कॉन्स्टंट करसाल. ठीक आहे, RH1 म्हणजे इनपुटचे जे काही कंपोनंट्स आहे तुमचे इनपुट व्होल्टेज किंवा इनपुट करंट IB ला आपण इथे कॉन्स्टंट करणार आहोत. मग त्याच्या अक्रॉस आपण RH2 च्या व्हॅल्यू चेंज करत राहणार आणि त्याचा एक जो काही डाटा येईल तो आपण ऍड टू टेबल करणार आणि त्याच्या अक्रॉस एक ग्राफ सुद्धा आपण तिथे काढणार आहोत. ठीक आहे, असं करत असतो आपण याच्यामध्ये. दिस इज द प्रोसिजर, जेव्हा तू प्रोसिजर वाचशील तेव्हा तुझ्या लक्षात येऊन जाईल. ओके सर, एनी क्वेश्चन आणखी, आणखी कोणाला काही अडचण? ओके ठीक आहे, सो वी कॅन मूव्ह फर्दर. तशाच प्रकारे तुम्ही आउटपुट कॅरेक्टरिस्टिक करू शकता, काही अडचण नाही तुम्हाला. आता आउटपुट कॅरेक्टरिस्टिक जास्त टाइमपास करू नये आपण, थोडस एक जस्ट याच्यामध्ये काय करणार आहोत आपण RH1 ची व्हॅल्यू कॉन्स्टंट करणार आहे का पर्टिक्युलर कोणत्या तरी व्हॅल्यूला, त्याच्यानंतर RH2 चेंज करायचा. ठीक आहे, ऍड टू टेबल करायचं, RH2 ची व्हॅल्यू चेंज करायची ऍड टू टेबल, त्याच्या अक्रॉसच्या रीडिंग घेत राहायच्या. ओके, तर अशा रीडिंग घेतल्या, 10 रीडिंग घ्या, तुमच्या यांना जितक्या यायचं असेल तुम्ही घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. नंतर प्लॉट करायचं, प्लॉट केल्यानंतर तुम्हाला असं एक ग्राफ भेटेल. तुम्ही पाहू शकता
इनिशियल पोजिशन लाई तुम्हें जेव कलेक्टर इमिटर वोल्टेज वाढ़ता तुम्हारे तो कसा रहो कॉन्स्टंट रहो तो तुम्हें इतना रीडिंग सुधा जे है रीडिंग सुधा तुम्हें इत बगू शकता बगा स्टार्टिंग तुम चाहिए कलेक्टर करंट 35.12 नंतर 49.47 नंतर या पोजिशन पासून तुमचा जो काही कलेक्टर करंट होता तो कॉन्स्टंट होता जेव्हा तुम्ही फिजिकल लॅबोरेटरी मध्ये वर्क करसाल त्यावेळेस सुद्धा तुम्हाला असेच रीडिंग येतील तशा प्रकारे तुम्ही सिमिलरली आउटपुट कॅरेक्टरिस्टिक्स सुद्धा करू शकता नेक्स्ट तुम्ही त्याची प्रिंट काढायची आणि तुमच्या रेकॉर्डला ठेवायची ओके तो दिस इज द इनपुट अँड आउटपुट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ बीजीटी इन कॉमन इमिटर कॉन्फिगरेशन तसंच कॉमन बेसचं आहे ते तुम्ही करून घ्यायचं त्याच्यामध्ये काही कठीण नाही सेम प्रोसेस आहे काय अडचण आली तर मला नंतर सुद्धा तुम्ही विचारू शकता ओके तर आता आपण पाहू नेक्स्ट आणखी एक्सपेरिमेंट जे आहेत तुमच्या सिलेबसला काही याच्यामध्ये व्ही आय कॅरेक्टरिस्टिक ऑफ डायोड ते सुद्धा मला दिसलं तुमच्या कॅरेक्टर तर इथं कधी काय असते कधी कधी तुम्हाला सर्किट डिझाईन सुद्धा करावं लागतात या वेबसाईटला याच्या पहिले याच्यावर आपल्याला सर्किट डिझाईनचं काम आलं नाही तर इथं साधं सर्किट कसं डिझाईन करायचं ते आपल्याला पाहायचं मग नंतर ते एक्सपेरिमेंट परफॉर्म करायचं तर सगळ्यात पहिले आपलं काम राहील तसं सर्किट डिझायनिंगचं तर सेम प्रोसिजर मध्ये जायचं वाचायचं कसं आहे आणि याचे कनेक्शन बघा कसे दिलेले आहेत हा जो व्हीडीसी व्होल्टेज आहे तो रेजिस्टन्सच्या एका टर्मिनलला आहे नंतर तो रेजिस्टन्स एमिटरला कनेक्ट आहे एमिटरचं एक टर्मिनल दिस डायोडला कनेक्ट आहे डायोडचं या व्होल्टेजला मग इथून आणखी व्होल्टमीटरला असे कनेक्शन आपल्याला इथं करावे लागते ठीक आहे तर पहा तर इथं तुम्ही डायरेक्टली जर तुम्हाला वाटत असेल विदाऊट डुईंग एनी कनेक्शन जर करायचं असेल त्यांनी तशी सुद्धा सुविधा करून दिलेली तुम्हाला बट मी म्हणेल की पहिले कनेक्शन करा नंतर ते परफॉर्म करू पहिले आपण काय करू ड्रॉ सर्किट फॉरवर्ड बायस सिलिकॉन डायोड यू कॅन डू दॅट म्हणजे जर्मनियमसाठी सुद्धा करू शकता इथे जर्मनियमसाठी त्यांनी सुद्धा दिलेला आहे परंतु आपण पहिले करू सिलिकॉनसाठी पहिले सर्किट ड्रॉ करायचं पहा सर्किट इनकम्प्लीट आहे आता सर्किट आपल्याला तिथं ड्रॉ करायचं आहे तर त्याकरता त्याची जी डायग्राम होती याच्या अगोदर जी पाहिली आपण ते लक्षात असणं आवश्यक आहे त्याच्यामध्ये आपण पाहिलं तर हा जो व्होल्टेजचा होता व्हीडीसी हा कनेक्ट होता कशाला रेझिस्टन्सला तिथपर्यंत न्यायचा ठीक एक सेकंड परत सांगतो तुला तर त्या सर्किट डायग्राम मध्ये जर पाहिलं तुम्ही जे व्हीडीसी होता तो कशाला कनेक्ट होता दॅट कनेक्टेड टू दिस रेझिस्टन्स अँड रेझिस्टन्स जे टर्मिनल होतं ते कशाला कनेक्ट होतं दिस एम्पियरला कनेक्ट होतो त्याचं जे एम्पियरचा नंतर जे टर्मिनल होतं दॅट कनेक्टेड टू दिस डायोड अँड दिस व्होल्टमीटरचं जे काही पाचवा नंबर हे जे टर्मिनल आहे पाच नंबर तिथं सुद्धा दाखवलेलं आहे ते कनेक्टेड होतं डायोडलाच आणि सहा नंबरचं जे टर्मिनल होतं डायोडचं आपलं व्होल्टमीटरचं दॅट कनेक्टेड टू दिस अनदर टर्मिनल ऑफ डायोड मग ही परत या व्हीडीसीच्या या टर्मिनलला आणि नऊ नंबरचा आपण केलं तर त्याला ग्राउंड तर अशा प्रकारे आपल्याला सर्किटची अरेंजमेंट करायची आहे सर्किटची अरेंजमेंट केल्यानंतर आपल्याला बघायचं आहे की कनेक्शन आपण केलेलं आहे फॉरवर्ड बायससाठी सिलिकॉन डायोडचे ते बरोबर आहे की नाही तर मग इथे एक ऑप्शन सुद्धा दिलेला आहे त्यांनी चेक कनेक्शन तर चेक कनेक्शनवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुमच्या तुम्हाला ती दाखवते जर रॉंग कनेक्शन असेल तर रॉंग कनेक्शन म्हणणार तू आणि बरोबर असेल तर राईट कनेक्शन म्हणणार जर कनेक्शन चुकले तर परत काय करसाल डिलीट ऑल कनेक्शन करायचं आणि डिलीट कनेक्शन केल्यानंतर परत ते कनेक्शन करायचे ठीक आहे तर पहा मग आता आपण कनेक्शन करू तर जे व्हीडीसी हे टर्मिनल होतं ते रेझिस्टन्सला कनेक्ट असं तिथपर्यंत नेऊन द्यायचं फक्त ड्रॅग करायचं आहे तुम्हाला बाकी काहीच नाही करायचं आणि हे जे चार नंबर आहे रेझिस्टन्सचा तो दिला होता आपण एम्पियरला एम्पियरचा नंतर दिस डायोड पाच नंबरचा टर्मिनल जे आहे व्होल्टमीटरचं ते सुद्धा डायोडला आहे सहा नंबरचं जे टर्मिनल आहे व्होल्टमीटरचं दॅट कनेक्टेड टू दिस 11 नंबर अनदर टर्मिनल ऑफ दॅट डायोड आणि 9 नंबर परत 11 सॉरी कनेक्शन चुकलंय बघा कनेक्शन चुकलंय माझं तर बघा आता मी चेक कनेक्शन करणार तर ते रॉंग कनेक्शन म्हणणार
ठीक है, रॉन्ग कनेक्शन आले ना लिहून, ठीक है, तो मग आपण डिलीट करू त्याला, डिलीट केल्यानंतर परत करायचं. बर, ठीक है, अशा प्रकारे आपण त्याचे कनेक्शन केलेले आहे. मग बघायचं कनेक्शन बरोबर आहे का नाही. आता परत चेक कनेक्शन वर क्लिक करा. ओके, सो हियर इट इज अगेन रॉन्ग कनेक्शन. सो त्याच्यामध्ये आपण आणखी काहीतरी चुकलं आहे ते आपण एकदा चेक करायचं. ठीक आहे, 1, 3, 4, 7, 8, 10, 5, 10, 6, 9, 1, 9, 2. ओके, तर बघा, तो 9 नंबरचा टर्मिनलचा आपला इथं प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे त्यांनी रॉन्ग कनेक्शन म्हटलं होतं. आता बघा, आता काय लिहून आलेलं आहे तिथे, राईट कनेक्शन आलेलं आहे. म्हणजे आपले जे काही कनेक्शन आहेत ते काय आहेत, बरोबर आहे. बरोबर असल्यानंतर काय करायचं, ओके वर क्लिक करून घ्यायचं. ओके वर क्लिक केल्यानंतर आता प्रॅक्टिकलला परफॉर्म करायचं. सगळी पहिली जी स्टेप राहील आपली ती राहणार डायोड चूज करायची. व्हेरियस काइंड ऑफ द डायोड्स आर अवेलेबल, त्यापैकी तुम्हाला एक डायोड चूज करावा लागेल. तर प्रत्येक डायोडचे कट ऑफ व्होल्टेज राहतो, त्या व्होल्टेजनुसार तो आपल्या रिडिंग देत असतो. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले डायोड चूज करा. इथून इथं जवळपास 6 डायोड दिलेले आहेत, त्यापैकी एक कोणते रॅन्डम चूज करू शकता तुम्ही. समजा मी घेतलंय 1N4007. ठीक आहे, तर त्याचं मला इथं बाजूलाच त्याचं कट ऑफ व्होल्टेज दाखवते, म्हणजे 0.6. तर 0.6 कट ऑफ व्होल्टेज म्हणजे काय, त्याच्यानंतरच त्याच्या रेडिंग दाखवणार. तिथपर्यंत त्याची व्हॅल्यू जे राहील, फॉरवर्ड व्होल्टेज तुम्ही व्होल्टेज किती द्या, करंट किती येईल तुमचा, 0 येईल. बट आफ्टर 0.6 मग तिथून त्याच्या रेडिंग चालू होऊन जाते. तर इथे काय करायचं, मग नेक्स्ट स्टेप, एक रेझिस्टन्सची व्हॅल्यू सिलेक्ट करून घ्या. हा जो रेझिस्टन्स आहे या सर्किटमध्ये, त्याची व्हॅल्यू सिलेक्ट करून घ्या. कोणती रॅन्डम व्हॅल्यू तुम्ही चूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बघा, मी आता जवळपास हायरच घेतो, 1009. ठीक आहे, दिसत असेल तुम्हाला इथं सा रेझिस्टन्सची व्हॅल्यू किती घेतली आहे मी, 1009. सिम्पली हा जो नॉब आहे रेझिस्टन्सचा इथं सा, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही त्याचे व्हॅल्यूज चेंज करू शकता. ठीक आहे, नंतर काय करायचं, डीसी व्होल्टेज चेंज करायचा. हा जो डीसी व्होल्टेज आहे याच्या व्हॅल्यू चेंज करायच्या आणि त्याच्यानुसार त्याचे रेडिंग घेत राहायचे. सर, 1 by 1 आपण डीसी व्होल्टेजची व्हॅल्यू चेंज करू त्याच्या रेडिंग्स की. ठीक, स्टार्टिंगला आता इथं सा इनिशियल पोझिशनला 30 रेडिंग घेऊन घ्या. ऍट टू टेबल, ओके सॉरी, इनपुट व्होल्टेज येस, ओके. तर बघा, इनपुट व्होल्टेज किती दिला होता मी आता, 0.3 दिला होता इथं दिसत असेल तुम्हाला. तर त्यासाठी व्होल्टेज आणि फॉरवर्ड व्होल्टेज आणि करंट किती आलेला आहे, 0-0 दोन्ही रिडिंग आलेला आहे. कारण की या डायोडचा जोपर्यंत कट ऑफ व्होल्टेज तुम्ही क्रॉस करत नाही तोपर्यंत त्याच्या रिडिंग दाखवत नाही. हे जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकल करसाल तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल, जेव्हा थेरी होईल तुमचं किंवा तेव्हा सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्याच्यानंतर मी आणखी इन्क्रीज करतो. आता 0.3 आहे, त्यासाठी फॉरवर्ड व्होल्टेज आणि करंट किती दाखवत आहे, दोन्ही 0 दाखवत आहे. मी कुठपर्यंत दाखवणार, 0.6, म्हणजे 0.6 नंतरच्याच मला रिडिंग घ्यावं लागेल आता. ठीक, पहा, आता मी 0.6 नंतर वाढतो. आता 0.7 दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, इथं दिसत असेल व्हीडीसी किती ठेवलं आहे, 0.7. मग त्यासाठी मी आता रिडिंग घेणार ऍड टू टेबल. बघा, इतका मी व्होल्टेज दिला फॉरवर्ड व्होल्टेज, तर मला इतकं फॉरवर्ड करंट इथं भेटलेला आहे. नंतर तुम्ही सिमिलरली त्याच्या व्हॅल्यू चेंज करत राहा आणि ऍड टू टेबल करत राहा. ओके, अशा रीडिंग तुम्ही घ्या. ठीक आहे, मी आता 5 रीडिंग घेतल्या, जास्त घेत नाही मी. तुम्ही जेव्हा करसाल एक्सपेरिमेंट तेव्हा मिनिमम 10 तरी घ्यायचे. नंतर सेम प्रोसेस, याचा प्लॉट काढून घ्यायचा. प्लॉटवर क्लिक करा. प्लॉटवर क्लिक केल्यानंतर त्याचा एक आपल्याला प्लॉट खाली भेटून जाईल. पहा, हा जो पॉइंट होता 0.6 जवळपासचा, इथपर्यंत आपला करंट काय होता, निअरली 0 भेटत होता आपल्याला. ठीक आहे,
त्याच्यानंतर जसं जसं तुम्ही व्होल्टेज वाढत होते तसं तसं तुमचं काय होतं करंट इन्क्रीज होत आहे. सो दिस इज द VI प्लॉट ऑफ फॉरवर्ड बायस सिलिकॉन डायड. द सेम प्रोसेस नंतर प्रिंट काढून घ्यायची त्याची आणि आपल्या रेकॉर्डला ती ठेवायची. ओके, अशा प्रकारे सिमिलरली तुम्ही रिव्हर्स बायस सुद्धा करू शकता. इथं जर तुम्ही आता चेक फॉर द रिव्हर्स बायस इथं लिहून आलेला आहे किंवा तसं नसेल येत तर तुम्ही तिथून जे आपलं स्टार्टिंगचं इनिशियल आहे त्याच्यावर सुद्धा जाऊन करू शकता. तशा प्रकारे तुम्ही काय करसान, पहिले सिलिकॉनचा सर्किट ड्रॉ करून घ्यायचं. सेम प्रोसेस, सर्किट ड्रॉ केल्यानंतर डायोड चूज करायचा, इथून त्याची व्हॅल्यू इथे दाखवणार तुम्हाला. त्याच्यानंतर तेच रेझिस्टन्स कॉन्स्टंट करा आणि व्होल्टेज घ्या. अशा प्रकारे तुम्ही हा एक्सपेरिमेंट सुद्धा करू शकता इन रिव्हर्स बायस अँड फॉरवर्ड बायस. ओके, तर आता आपण आणखी एक दोन एक्सपेरिमेंट पाहणार आहोत. त्याच्यामध्ये काही अडचण असेल तर विचारू शकता, अदरवाइज आपण नेक्स्ट लॅबोरेटरी. ठीक आहे, आता हे इलेक्ट्रॉनिकचे जे काही एक्सपेरिमेंट आहे तसा ते तुम्हाला इथे भेटून जातील. ऑप एम्पचे असतील तर ऑप एम्पचे आहेत, ट्रान्झिस्टरचे, डायोडचे वगैरे, तुम्हाला झिन्नर डायोड वगैरे सुद्धा आहे त्याचे सुद्धा तुम्हाला इथे भेटून जाईल. हाफ प्युअर रेक्टिफिकेशन, फुल प्युअर रेक्टिफिकेशन. ठीक आहे, तर इथं इलेक्ट्रॉनिकचे जे काही एक्सपेरिमेंट आहेत ते इथं तुम्हाला भेटून जातील. पूर्ण तर नाही भेटेल तुमच्या सिलेबसचे, बट जितके आहे तितके तरी ऍटलिस्ट करा तुम्ही. सो नेक्स्ट जर याच्यामध्ये अडचण असेल तर विचारू शकता, अदरवाइज मी नेक्स्ट लॅबोरेटरी आता घेतो. ते नेक्स्ट लॅबोरेटरीचं नाव आहे अमृता. ठीक आहे, व्हर्च्युअल लॅब, अमृता व्हर्च्युअल लॅब असं सिम्पली तुम्ही गुगलवर जर टाईप केलं तरी चालेल. अमृता व्हर्च्युअल लॅब. ओके, तर अमृता व्हर्च्युअल लॅबची जी काही पहिली जी वेबसाईट आहे ती इथं आलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि ती ओपन करा. ठीक, बघा क्लिक केला मी त्याच्यावर. तर इथे सर व्हेरियस काइंड ऑफ दी लॅबोरेटरी अवेलेबल आहे. जर कोणी केमिकल सायन्स म्हणजे केमिस्ट्रीचे प्रॅक्टिकल्स आहेत ते सुद्धा करू शकतात इथं जाऊन. परंतु आपलं फिजिक्सचं आहे तर फिजिक्सचे आपण इथं परफॉर्म करणार आहोत. तर इथे सर तुम्ही केमिस्ट्रीचे, बायोटेक्नॉलॉजीचे, कम्प्युटर सायन्सचे, इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचे जे असतील ते सुद्धा करू शकतात. तर आपण फिजिक्सचे करू, फिजिकल सायन्सवर क्लिक करायचं. त्याच्या अगोदर प्रत्येकाचं गुगलवर अकाउंट राहते, जीमेल असतो प्रत्येकाचा, त्याचा युज करून तुम्ही तसा लॉग इन करून घ्या. ठीक, या वेबसाईटला विदाउट लॉग इन तुम्ही ते एक्सपेरिमेंट परफॉर्म करू शकत नाही. प्रत्येकाचं गुगलचं अकाउंट राहतेच, त्या गुगलचं अकाउंटचा युज करून तुम्ही ते तसा लॉग इन होऊन घ्या. ओके, तर मी लॉग इन झालो इथं आता सध्या. तर इथे सर व्हेरियस लॅबोरेटरीज अवेलेबल आहे फिजिकल सायन्सचे. पहिली जर पाहिले तुम्ही इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम, नंतर आहे हीट अँड थर्मोडायनामिक्स, नंतर आहे हार्मोनिक मोशन अँड व्ह्यूज, मॉडर्न फिजिक्स, लेझर ऑप्टिक्स, मेकॅनिक्स, इलेक्ट्रिक सर्किट, ॲडव्हान्स मेकॅनिक्स, ऑप्टिक्स, सॉलिड स्टेट फिजिक्स. ठीक आहे, अशा व्हेरियस काइंड ऑफ द लॅबोरेटरीज अवेलेबल आहे. आणि त्याच्या इथं खालच्या डायरेक्शनने जर पाहिलं तुम्ही प्रत्येक लॅबच्या इथे एक्सपेरिमेंट दिलेलं आहे. जवळपास 5 ते 10 दरम्यान तिथे एक्सपेरिमेंट प्रत्येक लॅबोरेटरीमध्ये तिथे दिलेलं आहे. समजा आता कोणी फर्स्ट इयरचे विद्यार्थी असेल तर मी पाहिलाय तुमच्या याच्यामध्ये की फर्स्ट इयरला मोमेंट ऑफ इनर्शिया बट प्रोपोर्शनल पेंडुलम हा सुद्धा एक्सपेरिमेंट आहे, कॅटर्स पेंडुलम, कंपाऊंड पेंडुलम, असे बरेचसे तुमच्या याचे जे काय आहे सिलेबसमध्ये ॲज पर द सिलेबस तिथं दिलेलं आहे. तर मेकॅनिकची ही जर लॅब पाहिली तर याच्यामध्ये मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ फ्लायव्हील तो सुद्धा मी पाहिला तुमच्या याच्यामध्ये आहे. तर बघा आपण एक एक्सपेरिमेंट करतो, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ फ्लायव्हील आपण इथं काढू. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ फ्लायव्हील इथं सुद्धा तेच एम, ऍपरेटस, थेरी सगळं काही तुम्हाला रेडीमेड मटेरियल इथं अवेलेबल राहते. अप्लिकेशन सुद्धा तिथं दिलेलं आहे, तुम्ही सगळं ते रीड करा. नंतर प्रोसिजर वाचायची, प्रोसिजर मध्ये ते सांगतात कसं करायचं आहे ते एक्सपेरिमेंट. हा रिअल लॅब मध्ये कसं करसाल ते सुद्धा देतात तिथं, आणि सिम्युलेशन मध्ये कसं करसाल ते सुद्धा इथं देतात. आणि ऑब्झर्वेशन टेबल दिलेला आहे. यामध्ये मास सस्पेंडेड जे की आपण त्या फ्लायव्हीलच्या जे थ्रेडनी असं गुंडाळतो त्याला जो काही मास असते ते इथं सर त्याच्या रीडिंग लिहायचं.
जी का हाइट असेल त्याची ते सुद्धा इथे सा लिहायची. नंतर नंबर ऑफ रिव्होल्यूशन ते आपल्याला कॅल्क्युलेट करायचे. कोणी 10 रिव्होल्यूशन साठी घेते, कोणी 20 रिव्होल्यूशन साठी घेते, कोणी एन नंबर ऑफ रिव्होल्यूशन साठी घेते. सो यू कॅन पुट दॅट व्हॅल्यू. ते रिव्होल्यूशन आपल्याला तिथे दाखवते. त्याकरता टाइम जो रिक्वायर्ड राहतो स्टॉप वॉच ते सुद्धा तिथे सा दिलेली राहते. त्याचं रिडिंग आपल्याला इथं लिहायचे. नंतर त्याच्याहून एव्हरेज व्हॅल्यूसाठी मीन व्हॅल्यू काढायची आपल्याला. नंतर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया निघून जाईल. तर परफॉर्म करायसाठी परत काय करसाल तुम्ही, हे जे सिम्युलेटरची टॅब आहे याच्यावर येसल. ठीक आहे, तर सिम्युलेटरच्या टॅबवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ते लोड होईल, थोडं लोड होऊ द्यायचं. ठीक आहे, लोड झाल्यानंतर बघा इथं तुम्हाला कुपऱ्यामध्ये असा एक छोटासा टॅब दिसत असेल एकसा रेक्टॅंगल टाईपचा, तर त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर कसा ते व्ह्यू जो आहे तो आपल्याला चांगला भेटेल त्याचा. बघा आता कसा व्ह्यू चांगला दिसत आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी तुम्हाला त्याचे जी कंडिशन आहे एन्व्हायरमेंटल कंडिशन ते इथे तुम्हाला चूज करायचे आहे. आता पहिली कंडिशन जी आहे एन्व्हायरमेंट चूज करा. आता आपण अर्थवर अर्थ चूज करायचं. ठीक आहे, मग हा जो फ्लायव्हील आहे इथं, ठीक, हा जो फ्लायव्हील आहे त्याचं मास जर चेंज करायचं असेल तर तुम्ही यानं चेंज करू शकता. डायमीटर सुद्धा चेंज करू शकता. मास ऑफ द रिंग, ठीक आहे, याची जे मास आहे ते सुद्धा चेंज करू शकता. डायमीटर ऑफ द एक्सेल, द एक्सेलचं तुम्ही डायमीटर चेंज करू शकता. आणि नंबर ऑफ वाउंड्स ऑफ द कॉर्ड्स, हे जे कॉर्ड आहे एकदम हा जो धागा दिसत आहे तुम्हाला, हा जो थ्रेड आहे त्याला त्याचे जे याच्या अक्रॉस नंबर ऑफ वाउंड्स जे गुंडाळतो आपण त्याच्यामध्ये जो ते इथून चेंज करू शकतो. सध्या एक वर आहे तर आपण ते चेंज करू. ठीक आहे, सगळ्यात पहिले एन्व्हायरमेंट चूज करून घेतलं. एन्व्हायरमेंट काय घेतलं आम्ही, अर्थ. ठीक, एन्व्हायरमेंट चूज केलंय आपण अर्थ. मास ऑफ द फ्लायव्हील 5 kg आहे, ते राहू दे तसंच. डायमीटर तुम्हाला जर चेंज करायचं तुम्ही करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर आता हे जे नंबर ऑफ वाउंड्स आहे इथे सर दाखवते मला किती हाईटवर आहे सध्या. हे जे स्केल आहे इथे स्केलवर दाखवते हाईटवर किती आहे. तो सध्या तो 0 to 2 cm इतकं दाखवत आहे. आता मी त्याचे वाउंड चेंज करतो, तुम्हाला त्याची पोझिशन सुद्धा चेंज होते. ठीक, समजा मी ठेवतो 5 wounds. आता इथे तुम्हाला दिसत असेल जे आहे थ्रेडनी, किंवा तुम्ही 10 सुद्धा ठेवू शकता. 10 वर सुद्धा ठेवू शकता, म्हणजे 10 वाउंड्स या एक्सेलच्या अक्रॉस त्या थ्रेडनी ठेवलेला आहे. आता इथे सर तुम्हाला या साईडने तुम्हाला स्टॉप वॉच दिसत आहे. बरोबर, हे स्टॉप वॉच आहे. आणि इथे सर तुम्हाला हाईट दिसते याची, तर 20 cm आहे फ्रॉम दॅट एक्सेल. ते सुद्धा आपल्या रिडिंग मध्ये तिथं ऑब्झर्वेशन टेबल मध्ये लिहावं लागते. सध्या इथे सर जे आहे ते तुम्हाला नंबर ऑफ रिव्होल्यूशन तिथे दाखवणार जेव्हा आपण याला रिलीज करू इथून. ठीक, तर आता परफॉर्म करण्यासाठी एक तर तुम्ही सिम्पली इथून रिलीज फ्लायव्हील करू शकता. अदरवाईज हे जे टॅब इथं अवेलेबल आहे स्टॉप वॉचची त्याच्यावर क्लिक करा. ठीक, तर त्याच्यावर क्लिक करसाल तर इझिली ते त्याचे जे काही रिव्होल्यूशन आहे. बघा मी इथं क्लिक करतो याच्या स्टॉप वॉचवर, परफॉर्म चालू झालेला आहे तिथं. आता तिथून तिथं वेट डिटॅच झालेला आहे, तिथून तुम्ही रिव्होल्यूशन पाहू शकता. 14 पासून होतं त्यासाठी टाइम सुद्धा, म्हणजे पळायच्या अगोदर किती रिव्होल्यूशन झाले त्यासाठी टाइम. आणि इथे तुम्हाला रेडीमेड आता जे काही रिव्होल्यूशन आहे, समजा 10 घ्यायचे असेल 10 साठी घ्या, 20 घ्यायचे असेल 20 रिव्होल्यूशन साठी, त्याचा टाइम इथे तुम्ही कॅल्क्युलेट करायचा पहायचा. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही याचे रिव्होल्यूशन मेजर करू शकता. आणि जो काही ऑब्झर्वेशन टेबल आहे तो ऑब्झर्वेशन टेबल तुम्ही फिलअप करू शकता. बंद करायचं असेल तर रिसेटवर क्लिक करून घ्यायचं इथं. आणि रिझल्ट पाहायचा असेल तर रिझल्ट सुद्धा पाहू शकता जेव्हा तुम्ही फ्लायव्हील चेंज करसाल. ठीक आहे, तर इथं खाली त्याची मोमेंट ऑफ इनर्शियाची आपल्याला व्हॅल्यू देते. आणि ते ऑब्झर्वेशन टेबलमध्ये जे काही रेडिंग येतील त्या रेडिंग पुट केल्यानंतर आणि ही जी व्हॅल्यू यांनी दिलेला आहे ते एकमेकांसोबत मॅच होते का नाही ते चेक करायचं. मोस्ट ऑफ म्हणजे ते एकमेकांसोबत मॅच होते त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि ते मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन तुम्ही करा प्रत्येकाने. ठीक आहे, तशा प्रकारे हा एक्सपेरिमेंट सुद्धा तुम्ही करू शकता. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ फ्लायव्हील
बाकी जे का एक्सपेरिमेंट्स है ते सुद्धा तुम्ही इथं करू शकता बाय डूइंग दिस अमृता युनिव्हर्सिटी वर्च्युअल लॅब. ओके सो आणखीन एखादा करून दाखवतो तुम्हाला मी. समजा एखादा ऑप्टिकचा करू आपण आता. ओके न्यूटॉन्स रिंगनी वेव्हलेंथ ऑफ लाईट आपल्याला मेजर करायची. ठीक आहे हा एक्सपेरिमेंट आपण करू आता. त्याच्यावर सिम्पली क्लिक करायचं जे आपल्याला एक्सपेरिमेंट करायचे नंबर ऑफ एक्सपेरिमेंट आहे वेबसाईटवर अवेलेबल आहे. याच्यामध्ये सगळं काही रेडीमेड मटेरियल तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. एम अपरेटस जे काही थेरॉटिकल बॅकग्राऊंड लागतो प्रोसिजर कशी परफॉर्म करायची इन सिम्युलेटरवर आणि इन रिअल लॅबमध्ये सुद्धा कसं परफॉर्म करसान. त्याच्यानंतर सेल्फ इव्हॅल्युएशन म्हणजे स्वतःची तुम्ही एक टेस्ट घेऊ शकता. तुम्ही जी काही थेरी वाचलेली आहे त्याच्यावर त्यांनी क्वेश्चन दिलेले असतात ते तुम्ही चेक करू शकता. चेक केल्यानंतर सबमिट करायचं आणि पाहायचे किती मार्क भेटले असतात. आपण काय करणार आहोत सिम्युलेशन करणार आहोत. ठीक आहे सिम्युलेटरवर क्लिक करायचं थोडं लोड होईल ते आता. ठीक आहे लोड झाल्यानंतर आपण ओके त्याच्यानंतर सेम बेटर व्ह्यू साठी याच्यावर क्लिक करायचं. एक प्रकारचं आपल्याला जे काही न्यूटॉन्स रिंग साठी जे अपरेटस आवश्यक असते ते आपल्याला इथं दिलेलं आहे. ठीक आहे जे काही न्यूटॉन्स रिंग असतील ते आपल्याला इथं दिसतील. ठीक आहे आणि त्याचे आपल्याला रेडिंग घ्यावं लागते ते प्रत्येकाला माहित आहे. इथं स्केल दिलेली आहे आपल्याला. ही आहे आपली मेन स्केल खालची वरची आपली वर्नियर स्केल. ठीक आहे ते स्केलचा सुद्धा युज करावा लागेल आपल्याला. नंतर फोकसिंगसाठी इथं सुद्धा दिलेलं आहे. मायक्रोसॉफ्टचं फोकस करायचं असेल जे काही रिंग्स आले ते बरोबर दिसत नसेल तिथं ब्लर येत असेल तर तुम्ही बाय युजिंग दिस टॅप मायक्रोस्कोपला फोकस करून त्या रिंग्स बरोबर आणू शकता. पण स्टार्टिंगला जर तुम्ही ओपन केलं हे टॅप तुम्हाला एक्झॅक्टली त्यांनी फोकस केलेलं दिसते. आणि जी मायक्रोस्कोपची जी पोझिशन आहे म्हणजे आपल्या इथं सा रिंग्स आलेला आहे आपल्याला समजा दोन नंबरच्या रिंगचं आपल्याला रिडिंग घ्यायचं असेल तर आपण इथं सा त्याला क्रॉस सेक्शनल व्ह्यूला इथं आणणार. त्याकरता आपल्याला काय करावं लागेल ही जी पोझिशनची टॅब आहे ती आपल्याला चेंज करावं लागेल. आणि रेडियस ऑफ लेन्स तुम्ही चेंज करू शकता फॉर द बेटर व्ह्यू ऑफ द रिंग्स. ओके तर सगळ्यात पहिले काय करायचं मीडियम चूज करायचं. सध्या एअर आहे तर एअरच राहू द्या. जो काही सोर्स आहे तो सोडियम लॅम्प सोर्स आहे तो सुद्धा तोसाच राहू द्या. तुम्ही चेंज करू शकता एज पर युअर रिक्वायरमेंट. तुम्हाला जर सोर्स दुसरा पाहिजे असेल ग्रीन सोर्स रेड सोर्स तर ते सुद्धा तुम्ही तिथून घेऊ शकता. सगळ्यात पहिले क्लिक करा मग आता बाकीचं तर ओके आहे. तर लाईट ऑन करायचं. जो काही सोडियम लाईट सोर्स घेतलेला आहे आपण त्याला आपण चालू करू. ते चालू केल्यानंतर बघा इथं सा तुम्हाला रिंग्स भेटतील. ठीक त्या रिंग्स पाहायचे आपल्याला. ठीक आहे रिंग्स जर व्यवस्थित आल्या नाही पण मोस्ट ऑफ द टाइम आता कसं फर्स्ट जेव्हा तुम्ही चालू करता ते ऑल ओके करून तुमचं अपरेटस ओके राहते त्याच्यामुळे तुम्हाला ते रिंग्स एकदम ओके भेटेल. तर मी लाईट चालू करत आहो बघा तुम्हाला दिसत असेल अल्टरनेट डार्क अँड ब्राईट तिथं सा फ्रिंजेस आलेले आहेत. ठीक आहे रिंग्स आलेले आहेत. ओके त्याची रीडिंग कशी घेसान तर सगळ्यात पहिले याचा आपण ऑब्झर्वेशन टेबल नाही पाहिला. ठीक आहे ऑब्झर्व एज पर द ऑब्झर्वेशन टेबल आपण ते परफॉर्म करायचं. ऑब्झर्वेशन टेबल इथं दिला नाही असेल तर आपण प्रोसिजर मध्ये जायचं. तर प्रोसिजर मध्ये बघा ऑब्झर्वेशन टेबल इथं दिलेलं आहे. ठीक आहे आता हे लिस्ट काउंट वगैरे वगैरे ते सगळं तुमचं झालेलं असेल. 12 मध्ये मोस्ट ऑफ द टाइम ते होऊन जाते. त्याच्यानंतर इथं दिलेला ऑर्डर ऑफ द रिंग. ठीक आहे तर नंबर ऑफ रिंग्स आपल्याला इथं घ्यावं लागतं दोन पासून. एक तर राईट हँड साईडने जाणं लेफ्ट हँड साईडने जाणं त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. समजा इथं दोन नंबरची जर मी रिंग घेतली त्यासाठी लेफ्टची रेडिंग इथं सा मेजर करायची मला. त्याचे MSR VSR दोन्ही कॅल्क्युलेट करायचं दोघांची ॲडिशन करायची आणि ती इथं सा देऊन टाकायची. तर राईट हँड साईडचं सुद्धा ते घ्यायचं म्हणजे काय डायमीटर येईल तुमची त्याचा तो इथं स्क्वेअर घेतलेला आहे आणि M+P तर एक पी ची व्हॅल्यूनुसार आपल्याला त्याचं कॅल्क्युलेशन करायचं. समजा पी जर माझा 8 असेल समजा मी जर पी जर 8 घेतला असेल तर मला जे रिंगचं जे कॅल्क्युलेशन करावं लागेल इथं ते कसं करणार मी. समजा मग डी मग पी आपण 8 घेतलाय समजा तर मग हे घ्यायला लागेल मला डी 18 ठीक आहे मायनस
डी 10 म्हणजे दोघांचा जो डिफरन्स राहिला रिंगचा तो 8 आला पाहिजे, म्हणजे 18 मायनस 10 8 येऊन जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला तिथे साठी व्हॅल्यू जे काही फ्रिंज आहेत ऑर्डर ऑफ रिंग आहे ते चूज करावं लागलं या ठिकाणी, त्याचं कॅल्क्युलेशन काढावं लागलं आपल्याला. सिमिलरली आपण तसं करू, आता परत जाऊ आपण सिम्युलेटरवर, सेम प्रोसेस करायची. आता ओके, ऍपरेटस परत आलाय, लाईट ऑन करून घ्यायचं. ठीक आहे, इथं रिंग दिसत आहे आपल्याला, न्यूटन्स रिंग. त्याची रीडिंग घेण्यासाठी आपण काय करणार, हा जो क्रॉस सेक्शनल व्ह्यू आहे याच्या ठिकाणी येतो आपण, बरोबर अशाच रीडिंग घेतो इथंसा या ठिकाणी त्याच्या एजवर. तर तसं आपण त्याची मायक्रोसॉफ्टची पोझिशन आयदर यू कॅन चेंज, इथंसा नॉब सुद्धा दिलेला आहे त्याने सुद्धा चेंज करू शकता तुम्ही इथंसा आणि इथंसा. ठीक आहे, तर मी या नॉबचा यूज करून त्याची पोझिशन सेट करतो. ठीक आहे, पहा ही माझी फर्स्ट रिंग, फर्स्ट रिंग साठी त्याचे जे काही रेडिंग येतील त्या रेडिंग मला इथं घ्यावं लागेल. ही झिरो लाईन ज्याच्यासोबत क्रॉस होईल ती झाली माझी फर्स्ट रिंग रेडिंग ऑफ द मेन स्केल, म्हणजे ती जवळपास 2.6 च्या जवळपास येत आहे. नंतर जी काही वर्नियर स्केलची जी रेडिंग असेल ज्याच्या वरची जी लाईन असेल ती एक्झॅक्ट मेन स्केल सोबत जे अलाईन होते ती रिडिंग घ्यायची आहे. त्या दोघांचा ऍड करसाल आणि ती व्हॅल्यू त्याच्यामध्ये तुम्ही पुट करसाल. ओके, हे अशा प्रकारे तुम्ही रिडिंग घेऊ शकता. हे पहिल्या रिंग साठी असं, सेकंड रिंग ओके थोडं ओके, सो दिस इज फॉर द सेकंड रिंग. तिथे सुद्धा अशा रीडिंग घेत राहायच्या तुम्ही आणि ते तुम्ही तुमच्या ऑब्झर्वेशन टेबल मध्ये पुट करायच्या. हे झालं माझं एक लेफ्ट हँड साइडने घेतलंय मी, तसंच तुम्ही आता काय करसाल राईट हँड साइडने जासाल. अशा तुम्ही समजा 20 घेतल्या असेल या साईडनी, तर 20 या साईडने सुद्धा तुम्ही राईट हँड साइडने त्याचे रीडिंग घेसाल. एक तर 20 व्या रिंग पासून वापस या परत, तसं केलं तरी काही अडचण नाही. ठीक आहे, हे झालं माझं राईट हँड साइडची रीडिंग, राईट हँड साइडची दोन नंबरची रिंग, त्यासाठी आपल्या जी काही रेडिंग येतील ती. ठीक, त्या दोघांची ऍडिशन करायची, नंतर त्याचा डायमीटर काढून घ्यायचा. ओके, अशा प्रकारे तुम्ही हा न्यूटन्स रिंग चा एक वेव्हलेंथ ऑफ लाईट साठी मेजर करू शकता, हा एक्सपेरिमेंट करू शकता तुम्ही. ओके, असेच बरेचसे भरपूर सारे एक्सपेरिमेंट्स आहेत जे की या वेबसाईटवर अवेलेबल आहे. आणखी IIT बॉम्बेची वेबसाईट आहे, IIT कानपूरला एक काही जे काही एक्सपेरिमेंट नसतील इथे सांग ते तुम्हाला तिथे भेटून जातील. त्यांच्या वेबसाईटवर सुद्धा खूप चांगले जे काही व्हर्च्युअल लॅब आहे त्यांच्या व्हर्च्युअल लॅब मध्ये जाऊन तुम्ही ते परफॉर्म करू शकता. ओके, अशा प्रकारे इझिली तुम्ही घर बसल्या बाय युझिंग युअर स्मार्टफोन तुम्ही ते एक्सपेरिमेंट परफॉर्म करू शकता. समजा आता मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अ टॉर्शनल पेंडुलम काढायचं आहे मला, तर सिम्पली मी त्याच्यावर क्लिक करणार, नेक्स्ट तेच एम ऍपरेटस सगळं वाचून घ्यायचं, त्याच्यामध्ये जे काही दिलेलं आहे कंटेंट. सिम्युलेटरवर क्लिक करायचं, सिम्युलेटरला क्लिक केल्यानंतर लोड व्हायला थोडा वेळ घेईल. ठीक आहे, इथं टॉर्शनल पेंडुलम तुमचा दिसत असेल तुम्हाला आता. ठीक आहे, हा माझा टॉर्शनल पेंडुलम आहे. त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही काय करता, याचे नंबर ऑफ रिव्होल्युशन मेजर करता. नंबर ऑफ रिव्होल्युशन मेजर करण्यासाठी त्याच्या अगोदर स्टार्ट कसं करसाल, हे जे असे नॉब आहे तिथे दिलेले छोटी छोटी, त्याच्यावर जर क्लिक केलं तर त्याचे रिव्होल्युशन ते स्टार्ट करते परफॉर्मला. त्याच्या अगोदर इथे कंडिशन चूज करून घ्यायचं. समजा कॉपरचा वायर घ्यायचा असेल तर कॉपरचा ब्रासचा घेतलेला, ब्रासचा जो काही तुमचा जे कंटेंट यूज करायचा तुम्हाला वायर घ्यायचा आहे, समजा मला कॉपरचा घ्यायचा तर कॉपरचा. ठीक, आयडेंटिकल मास पोझिशन, सिलेंडर नो सिलेंडर, ठीक आहे चालेल. तर जे आहे ते राहू दे तिथं, आणि आयडेंटिकल मास याचं ते 5
big chamas 1 kg ya sagle kai value tithe sa dilele itun tumhi te change karu shakta length tumhala kami jasta karaychi asel tyachi te wire chi to tumhi itun change karu shakta thik aahe ani show result kelya nantar tumhala itasa jeva tumhi experiment perform karsal tyavelas tumhala moment of inertia chi value ite dakhvel thik aahe ti value ani tumche je observation table nusar je value ali एकमेक मैच होते का चेक कराएगी ठीक है। तो परफॉर्म करा सिंपली हेर क्लिक कराएं या टैब वो तुम्हें ऑस्कुलेशन परफॉर्म करना चालू करें करता समझा 20 रिवॉल्यूशन मेजर कराए तो 20 करा तुम्हें जी का टाइम लगे रिक्वायर्ड तो टाइम इतना यह स्टॉप वॉच वे दाखते बगा मैं आता चालू करते टॉर्शनल पेंडुलमला ओके वन ऑस्कुलेशन दिस इज सेकंड थर्ड अशे तुम्ही 10 ऑस्कुलेशन मेजर करायचे आणि त्यासाठी जो काही टाइम लागेल तो इतसा मेजर करू शकता ठीक है। त्यानंतर प्रोसिजर मध्ये ऑब्जर्वेशन टेबल मध्ये जे काही वैल्यू असतील त्याच्या त्या वैल्यूज तिथे पुट करून द्यायचे सिंपल कैलक्युलेशन है तीन तीन रीडिंग घया तुम्हारा जी का एरर ती कमी रहे ओके तशा प्रकार तुम्हें परफॉर्म करू शकता अच्छे भरपूर सारे एक्सपेरिमेंट है जे कि इतना दिल्ली है तुम्हें सिंपली जर को एक्सपेरिमेंट तुम्हारा कराएं तुम्हें सिंपली क्लिक कराएनुसार परफॉर्म कर जर का अड़चण ये अल तो साइड ने एक इंस्ट्रक्शन ची कि एक क्वेश्चन मार्क से टैब रहते ठीक है। क्वेश्चन मार्क ऐसी टैब वर जो तुम्हें सिंपली क्लिक के तुम्हारा का अड़चण ये अल तो जैसा तुम्हारा शो करेल मग एकदा तुम्हें जर रेड आउट के तो समझा आता कंपाउंड पेंडुलम चाहिए हाँ ओपन करू अपन कंपाउंड पेंडुलम वरचे जो क्वेश्चन मार्क है तेजर जो तुम्हें सिंपली क्लिक के तुम्हारा इंस्ट्रक्शन देते सुधा तुम्हें करू शकता सिम्युलेटर वर जाए ठीक है। कंपाउंड पेंडुलम आलेला आहे इथं सर खाली स्टॉप वॉच सुद्धा तुम्हाला दिसत असेल तर हा जो क्वेश्चन मार्क आहे इथं सर ठीक आहे। क्वेश्चन मार्क वर जर क्लिक केलं तर तुम्हाला काय करायचं आहे काय प्रोसेस करायची आहे ते सगळं ते सांगते ठीक आहे। आता क्वेश्चन मार्क वर क्लिक करा इथं बघा चूज द लेंथ ऑफ यूजिंग लेंथ स्लाइडर जे की ते या साइडने आपल्याला ते घ्यायचं नंतर नेक्स्ट नेक्स्ट सिलेक्ट आणि एनवायरमेंट एनवायरमेंट चूज करायचं आहे या सगळ्या ज्या प्रोसेस आहे क्लिक ऑन द लोअर एंड ऑफ द पेंडुलम ड्रैग इट टू वन साइड थ्रू ए स्मॉल एंगल एंड रिलीज इट ड्रैग करायचं आपल्याला या पेंडुलमला इथं आणि नंतर रिलीज करायचं आहे नंतर पेंडुलम विल बिगिन ऑस्किलेट ऑस्किलेशन चालू करेल परफॉर्म करायला त्यासाठी रीडिंग घ्यायचे आहे ठीक आहे। मग तीच प्रोसेस जे काही डिस्टन्स असेल ते चेंज करत आपल्याला ती रिपीट करायची आहे ओके। क्लिक ऑन द स्टॉप वॉच टू ऍक्टिवेट द एनवायरमेंट क्लोज इतस पहले जी के लेंथ है आता 5 सेंटीमीटर इतस देता है ठीक है। तो हिथु चेंज करू शकता सेकंड होल ला जाए तो तुम्हें 10 घ्यायचं ठीक है। आता सेकंड होल ला आल तथा तो अस तुम्हें जे के मल्टीपल्स होल्स है तेजे कंपाउंड पेंडुलम चे डिस्टन्स तुम्हें लेंथ चेंज करू शकता बाय यूजिंग दिस टैब ओके। स्टार्टिंग अपन 5 वर्स मैं इन्वायरमेंट जे का अर्थ है तो अर्थ रहू देन अपन परफॉर्म करू तो परफॉर्म करा अपन कर ड्रैग कराए कोपरा पकड़ा खालचा पेंडुलम चला सिंपली ड्रैग कर ठीक। ड्रैग के ऑटोमैटिक स्टॉपवॉच चालू होना नहीं एक्सपेरिमेंट सा तुम्हारा मैन्युअली चालू करावे लगे ठीक है। समझा 10 ऑस्कुलेशन 20 ऑस्कुलेशन एज पर युअर रिक्वायरमेंट तुम्हें परफॉर्म करू शकता जस्ट ड्रैग के होल्ड के रिलीज करते ठीक है ओके। मैं आता चालू केला स्टॉप वॉच सो दिस इज माय 1 ऑस्कुलेशन 2 ऑस्कुलेशन 3 ऑस्कुलेशन अच्छे नंबर ऑफ ऑस्कुलेशन तुम्हें मेजर करू शकता टाइम पीरियड जो ये तो तुम्हें नोट डाउन कराएं ऑब्जर्वेशन टेबल मध्य फिलअप कराएं जे का रीडिंग तुम्ही ऑब्जर्वेशन टेबल मध्ये फिलअप केल्यानंतर कैलक्युलेशन का पार्ट है तो कैलक्युलेशन का पार्ट तुम करू शकता
सो बाय यूजिंग अशा प्रकारे तुम्ही आता डिस्टन्स ऑफ अ नाईफ फ्रॉम एज इथे 5 सेंटीमीटर जे की पहिल्या एजवरच आहे ते 5 सेंटीमीटर होतं ते नंबर ऑफ ऑस्किलेशन समजून 10 घेतलं असेल तर 10 मग त्यासाठी लागणारा टाइम समजा पहिल्याला 20 सेकंड लागले तर 20 सेकंड मग परत परफॉर्म करायचा मग त्यासाठी समजा मग 19 सेकंड लागले ते नोट डाऊन करायचा मग दोघांचा जो काही मीन येईल तो इथे सा कॅल्क्युलेट करायचा आणि टाइम पिरियडचा फॉर्म्युला आहे कंपाऊंड पेंडुलमचा त्याच्यामध्ये पुट करा थेरी मध्ये तुम्हाला त्याचे फॉर्म्युलेज भेटून जातील आणि त्याची काही व्हॅल्यू तिथे असा पुटअप करून द्यायची ठीक आहे अशा प्रकारे तुम्ही हा सुद्धा एक्सपेरिमेंट करू शकता कंपाऊंड पेंडुलम आणखी बरेचसे एक्सपेरिमेंट आहे बट मला वाटत नाही आता की तुमच्या लक्षात आले असेल बेसिक आयडिया कसा परफॉर्म करायचा आहे तर जर काही अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता येस सर मला काही प्रॉब्लेम आहे का रे मला काही विचारायचं आहे कारण की तुम्हाला आता हे याच्यानंतर एक्सपेरिमेंट परफॉर्म करायचे यु विल हॅव टू परफॉर्म द एक्सपेरिमेंट बाय युझिंग दिस प्लॅटफॉर्म अँड यु विल हॅव टू सबमिट अकॉर्डिंगली इज देर एनी प्रॉब्लेम विथ दिस एक्सपेरिमेंट ऑर विथ दिस वेबसाईट सगळ्यांना समजते समझ रहा है मुस्कान आपको प्राची ठीक है सर बहुत कई अड़चण असली तर मला कधी से विचारू शकता कई प्रॉब्लम नहीं आणि जर काही अडचण आली तर मला कॉल करू शकता सरकडे माझा नंबर आहे ते तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल माझ्या देतील आणि जोपर्यंत तुम्ही परफॉर्म नाही करसाल ना या वेबसाईटवर जा तिथे जोपर्यंत परफॉर्म नाही करसाल तोपर्यंत तुमच्या लक्षात येणार नाही ठीक आहे काय अडचण आहे ते मग तिथे गेल्यावर तुमच्या लक्षात येऊन जाईल सध्या तरी तुम्हाला फक्त मी ओव्हरलुक देत आहो पण डिटेलमध्ये गेलो नाही आणखी बाकी तुमचं तुमच्याकडे बाकी कॅल्क्युलेशनचा पार्ट येतो बराचसा ते तुम्हाला करावा लागेल ठीक आहे इथं मी फक्त तुम्हाला एक बेसिक आयडिया दिलेली आहे की कसं एक्सपेरिमेंट तुम्ही परफॉर्म करू शकता बाय युजिंग दिस प्लॅटफॉर्म केल्यावर ते येस सर येस पण प्रॅक्टिस केल्यावर चांगले व्यवस्थित परफॉर्म करू शकत येस सर येस सर एकदा केल्यावर ते लक्षात नाही येणार मल्टिपल टाइम जर तुम्ही करताय तर ते बरोबर लक्षात येईल मला असं वाटतं येस सर येस सर ठीक आहे क्वेश्चन असतील तर आणखी विचारू शकता अदरवाइज मला वाटतं सफिशियंट आहे इतकं जर काही असेल तर मग आणखी मला सांगा तर मी घेऊ आय थिंक याच्यात बरेचसे एक्सपेरिमेंट अवेलेबल आहे येस सर या वेबसाईटला भरपूर सारे एक्सपेरिमेंट अवेलेबल आहे जे काही इलेक्ट्रॉनिकची लॅब होती पहिली त्याला जवळपास 17 एक्सपेरिमेंट आहे आणि तुम्ही आय आय टी कानपूरच्या जर गेले तर तिथे सुद्धा बरेचसे एक्सपेरिमेंट तुम्हाला भेटून जातील सर जे की या दोन वेबसाईटला नाही ठीक आहे आणि जे काही बेसिक एक्सपेरिमेंट आहे ती ओ लॅब मधून जर तुम्ही सिम्पली टाईप केलं गुगलला तर तुम्हाला ते म्हणजे जे काही समजा ओम्स लॉ दाखवायचा असेल एकदम जे बेसिक फंडामेंटल गोष्टी आणि समजा एक आणखी वेबसाईट आहे जसं कन्सेप्च्युअली जर आपल्याला काही शो करायचं असेल तर ही जी वेबसाईट आहे फेट इंटरॅक्टिव्ह फेट जर सिम्पली टाईप केलं तुम्ही गुगलला तर तिथं सुद्धा तुम्हाला जवळपास 100-150 जवळपास सिम्युलेशन अवेलेबल आहे आपले फिजिक्सचे ऑल सब्जेक्टचे आहेत तिथे अच्छा मी लागेल ते एखादा शो करून सुद्धा दाखवतो समजा काही अडचण ठीक आहे त्याच्यामध्ये बघा तुम्ही फिजिक्स जे एक ऑप्शन राहते फिजिक्सवर क्लिक करून घ्या ठीक आहे हे जे कन्सेप्ट आहेत आपले समजा आपण इंटरफेरन्स शिकतो वेव्हची इन्फॉर्मेशन शिकतो डिफ्रॅक्शन शिकतो ते आपण विज्युअलाइज करण्यासाठी तसा वेबसाईटचा युज करायचा इंटरनेट ओके जवळपास 106 रिझल्ट आलेले आहे फिजिक्सचे ठीक आहे याच्यामध्ये समजा जर मला लाईटचे एक्सपेरिमेंट दाखवायचं असेल तर मी ते चूज करणार क्वांटम फिनॉमिना इथं तुम्ही लाईटचे बेंडिंग कशा प्रकारे होते रिफ्लेक्शन रिफ्रॅक्शन ते सुद्धा दाखवू शकता ब्लॅक बॉडी रेडिएशनचं कन्सेप्ट तुम्ही दाखवू शकता विद्यार्थ्यांना आणखी बरेचसे तसा दिलेले आहेत त्यामधलं आपण सिम्पली ठीक आहे वेव्ज इंटरफेरन्स आपण पाहूया
ओके तर अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर एक असा व्हिडिओचा जसं आपण प्ले करतो तसा एक सिम्बॉल राहतो त्याच्यावर आपण क्लिक करून घ्यायचं म्हणजे ते सिम्युलेशन थोडा वेळ घेईल लोडिंगसाठी बट चालू झालेलं आहे ठीक आहे फेट इंटरॅक्टिव्ह सिम्युलेशन ओके तर इथे असं अशा प्रकारचं एक त्यांनी व्हेव्हच्या बाबतीत इंटरफेरन्स द्यायलेलं आहे व्हेव्हज काय असतात त्याचं समजा कशा प्रोड्यूस होतात त्याचं एक डेमॉन्स्ट्रेशन इथे देऊ शकतो आपण इंटरफेरन्स कसं फॉर्म होते सुपरपोजिशन कसं होते व्हेव्हजचं याचे सिंगल स्लेट डबल स्लेट एक्सपेरिमेंट होता यंग्सचा तो सुद्धा आपण इथून परफॉर्म करू शकतो सिम्पली आता व्हेव्हजचं सुरुवातीला पाहून घेऊ आपण इथे असा एक वॉटर टॅप घेतलेला आहे वॉटर टॅप जर तुम्ही पाण्यात टाकला तर कशा व्हेव्हज प्रोड्यूस होतात इथं आपल्याला दिसेल ठीक आहे अशा अशा प्रकारच्या व्हेव्हज तिथे प्रोड्यूस होऊ राहिल्या ओके तर हे जे व्हेव्हज आहे एकमेकांसोबत इन फेज मध्ये आहे की नाही जर ते चेक करायचं असेल तर ते सुद्धा आपण करू शकतो या रेस्पेक्ट मध्ये जर पाहिलं मी ते बघा अशा प्रकारच्या व्हेव्हज तिथे मला दिसतात म्हणजे ते इन फेज मध्ये आहे नाही एकमेकाच्या समजा इथं ठेवलं एकमेकाच्या जवळ येतं तर तिथं दिसेल की दॅट टू व्हेव्हज आर नियरली इन फेज ट्रॅव्हलिंग विथ इच अदर समजा ही जर त्याच्या रिस्पेक्ट मध्ये दुसरी व्हेव्हज घेतली तर ते दिसत आहे मला ज्याच्या आउट ऑफ फेज मध्ये जात आहे तिथून असं आपण ते कॅल्क्युलेट करू शकतो नंतर हा जो एक स्टॉपवॉच दिलेला आहे समजा या व्हेव्हला इथपर्यंत जाण्यासाठी किती टाइम लागतो ते आपण पाहू शकतो इथं डिस्टन्स मेजर करायचं असेल तर ते डिस्टन्स मेजर करण्यासाठी सुद्धा इथं दिलेलं आहे त्यांनी त्या व्हेव्हजचं अशा प्रकारचे काही बेसिक बेसिक गोष्टी दिलेल्या आहे इथून अँप्लिट्यूड चेंज करू शकता फ्रिक्वेन्सी चेंज करू शकता इथून सोर्स चेंज करू समजा मला लाईट साठी पाहायचं आहे माझा लेझर लाईट आहे आता तर लेझर लाईट साठी त्याच्या व्हेव्हज फॉर्म होतात ते तसा दिसत आहे मला ओके आता इंटरफेरन्स पाहायचं आहे इंटरफेरन्स साठी खाली हे जे टॅब आहे मी त्याच्यावर क्लिक केलेलं आहे बघा इथे चार ऑप्शन आहे त्या चार ऑप्शन पैकी आता इंटरफेरन्स पाहायचा तर इंटरफेरन्सवर मी तो सिम्पली क्लिक केला तर इथे दोन वॉटर टॅप आलेले आहे मी त्याला रिप्लेस करतो बाय युझिंग दिस लेझर लाईट ठीक आहे या सोर्सने मी लेझर लाईटने त्याला रिप्लेस करतो ओके दोन्ही चालू करून घ्यायचे हा एक झाला हा एक झाला आता बघा ते एकमेकांसोबत इंटरफेअर होत आहे इंटरफेअर झाल्यानंतर त्याचं जे इंटरफेअरन्स पॅटर्न पाहायचं असेल आपल्याला त्याकरता स्क्रीन इथंचा जे ऑप्शन आहे स्क्रीन तिथंचा त्याच्यावर क्लिक करा म्हणजे आपल्याला ते शो करेल पॅटर्न बघा इथंचा पॅटर्न दिसत आहे आपल्याला इंटरफेअरन्स पॅटर्न व्हॉट इज इंटरफेअरन्स पॅटर्न इट इज अ व्हॉट इज इंटरफेअरन्स सुपरपोजिशन ऑफ टू ऑर मोर व्हेव्हज इथं कमीत कमी दोन पेक्षा जास्त व्हेव्हजचं एकमेकाआधी सुपर इम्पोज झाल्या त्याच्यामुळे त्याचा आपल्याला इथं पॅटर्न भेटला आहे and that interference pattern contains alternate dark and bright fringes ye baka bright fringes idu disat hai ye dark fringe disat hai ye bright ye dark hi bright fringes asha prakar cha aplyala ek pattern screen var idu sa disat hai interference so you can visualize this interference phenomena jar slit cha experiment karaycha asel slit sudha theu shakta tumhi double slit single slit किंवा मग काही व्हेव्हज असतील ते एकमेकांसोबत फेज मध्ये आहेत नाही आहेत ठीक आहे इंटेन्सिटीचा सुद्धा पाहू शकता इंटेन्सिटी कर्व ऑफ दिस नंतर समजा आता स्लिट साठी जर पाहायचं असेल आता हे सिंगल स्लिट इथे ठेवलेली आहे तर इथून मी चेंज करू शकतो स्लिट वन स्लिटच्या ठिकाणी समजा मी टू स्लिट ठेवल्या हा झाला माझा डबल स्लिट एक्सपेरिमेंट समजा एक प्रकारचा इथं मी सोर्स घेतो लेझर सोर्स परत चेंज करावं लागेल मला टू स्लिट ठीक आणि हा सोर्स चालू केला त्यानंतर असल्या प्रकारचे ते एकमेकांसोबत आता इंटरफेअर होत आहे आणि स्क्रीनवर क्लिक करतो परत मला ते इंटरफेरन्स पॅटर्न तिथे असा दिसत आहे ओके इथून बाकी तुम्ही फेनॉमिना चेंज तुम्हाला जर स्लिटचं सेपरेशन कमी जास्त करायचं असेल तर ते सुद्धा करू शकता ओके यू कॅन डू दॅट आणि इथून फ्रिक्वेन्सी ऑफ सोर्स लाईट ते सुद्धा चेंज करू शकता तुम्ही आणि समजा या व्हेव्हजसाठी इथपर्यंत पोहोचण्यासाठी किती टाइम लागतो त्यासाठी मी स्टॉप वॉच चालू करून देईल मग बघणार किती टाइम लागत आहे तर ते मेजर सुद्धा करू शकतो सो दिस व्हेव्हज कशा चालल्या एकमेकांसोबत ते सुद्धा मला बघायचे असेल एक इथं प्लेस करणार या दोन व्हेव्हज एकमेकांसोबत रिस्पेक्ट मध्ये ओके तर मी बघू शकतो
दोन्ही वेव्स एकमेकांसोबत चाललेले आहेत, म्हणजे एकमेकांच्या काय आहेत ते इन फेज मध्ये ट्रॅव्हल करत आहे. तसं सुद्धा मी पाहू शकतो त्या वेव्स कशा ट्रॅव्हल करत आहे. ऍट रॅन्डम जर मी इथे ठेवली तर आता मला दिसत आहे ते एकमेकाच्या आउट ऑफ फेज मी चाललेलं आहे. तर ते सुद्धा असं आपण इथं विज्युअलाइज करू शकतो बाय युजिंग दिस वेबसाइट. इथं जवळपास 106 फिजिक्सचे अवेलेबल आहे आपले. तर ते वन बाय वन जर समजा कोणी मेकॅनिकचे असेल तर मेकॅनिकचे सुद्धा करू शकतात. ऑप्टिक्सचे करायचं ऑप्टिक्स, अदर फील्डचे करायचे असतील आपल्या ब्रांचेस ऑफ फिजिक्सचे ते सुद्धा इथं सा करू शकतात. ओके सर, आय हॅव अ क्वेश्चन. यस यस. Can we perform these practicals only on laptop or computer? Because I'm performing this practical side by side on my mobile, but yeah, these options are not available there. No, it is available. Same experiment I'm performing. This graphs, these options are not available here. Okay. I will join with my mobile phone. From that mobile phone, I will show you how to do it. Okay, I will join this by using my mobile phone. The same experiment, na, this interference? Yes, sir. Okay, no problem. I will show you. Only host can share in this meeting. As option is there. Okay, I will make the post. Babli sir. Hello. हा सर. कॅन मी एक मोबाईल थ्रू जॉईन झालेला आहो. जर मला तिथे होस्ट केलं तर मी तिथे माझी स्क्रीन मोबाईलहून शेअर करून त्यांना मोबाईलवर कसा परफॉर्म करायचा ते सांगतो एकदा. तर मला इथं सर माझ्याकडे ऑप्शन येत नाही आहे की मला होस्ट वगैरे होस्ट करायचं असं काही. वन सेकंड. मोबाईल थ्रू जॉईन झालेला सर मी. त्याचे माझे दोन नाव असतील ज्याचा की माईक आणि व्हिडिओ बंद आहे दोन्ही. ते त्याला कोस्ट वगैरे समीर सर. हा सर ते यस. इफ आय डू दिस वन इमिजिएटली द स्ट्रीमिंग विल गेट स्टॉप राईट नाव. ओके नो प्रॉब्लम सर. दिस इज कमिंग फ्रॉम माय साइट. बट ओनली द थिंग इज द व्हेन यू आर यूजिंग द मोबाईल firstly you have to go in the setting and make as an the desktop setting, then you can see the such type of the screens one. Otherwise you can't been seen such type of the screen one. Whatever may be the student ask the question, I will do it. Okay. But right now the streaming will get stop. I will make as an the host. So desktop setting madhe he karayla lagel this. तर मी सरांना होस्ट करतो आहे. बट केअरफुली इफ इट इज द स्ट्रीमिंग गेट स्टॉप वन आय कॅन डू एनीथिंग राईट नाउ. स्ट्रीमिंग स्टॉप ना.
सर ते हाँ सर मोबाइल वरून होते ना पण सर म्हणजे ते एक्सप्लेन करता येईल का आपल्याला होते सर काही प्रॉब्लेम नाही मोबाइल वरून करू शकता बट तिला काहीतरी अडचण जात असेल त्यामुळे मे बी हाँ किसने पूछा था प्राची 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 यस सर प्राची कोई ऐसा सर आप बता पाओगे उसको मोबाइल से कैसे हो सकता है या कुछ आई थिंक डेस्कटॉप साइट में जाके जो एंड्रॉइड का डेस्कटॉप साइट रहता है उससे होता है वो तुम्ही क्रोम एप्लीकेशन वापरत असाल प्राची निखिल सर यस सर निखिल सर मी तुम्हाला होस्ट करतो आहे यू कॅन डू इट इफ इट इज नॉट पॉसिबल देन अगेन यू मेक मी अ होस्ट वन बट द स्ट्रीमिंग विल बी स्टॉप यू देर मे बी अ चान्सेस देर मे बी अ चान्सेस ओके सो आई थिंक वी आर एट द एंड ऑफ वी आर एट द एंड ऑफ द मीटिंग ओके ओके You can do it, sir. Okay. Sir, go ahead. No, sir. I am joining with my mobile phone, so you have to make that one host. I have joined with two IDs. One is with my laptop and one is with my mobile phone. So already I am with joining with my laptop. I am the host sir, here. But you are the host now. You can do what you wanted to do, sir. You are the host now. You can make yourself host. Okay, okay. Fine. Yes. सर आवाज नहीं आ रही ओके ओके नाउ नाउ इट इज ऑडिबल यस यस सर यस सर सो दिस इज द वेबसाइट फेट यूनिवर्सिटी कोऑप कोलाबोरेटो त्याच्या अगोदर तुम्ही काय करा प्राची इथं जे तीन डॉट आहे ना त्याच्यावर क्लिक करा आणि ते डेस्कटॉप मोड मध्ये तुम्ही कन्वर्ट करून घ्या ठीक आहे तर खाली इथं फिजिक्सचं ऑप्शन आहे फिजिक्सवर क्लिक करा त्याच्यानंतर जे काय आपल्याला क्वांटम फेनॉमिना आणि लाईट रेडिएशनचं करत होतो आपण त्यामधला तुझा प्रॉब्लेम होता वेव्ह इंटरफेरन्सवर होता आपण ठीक आहे तर बघ इंटरफरन्स हा परत तसा एक प्रकारचा व्हिडिओ जसा प्ले करतो तसा एक सिम्बॉल आलेला आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे सेम ऑप्शन जे आहेत ते जे मी लॅपटॉपवर दाखवतो तुम्हाला तेच इथं दाखवत आहे आपण इंटरफेरन्सवर होतो ते इंटरफेरन्सवर क्लिक करा ठीक आहे आता इथं सा हे जे टॅब होते वॉटर टॅब आहे तसं तिथं मी कशाने रिप्लेस केलं तर सोर्सनी या ठिकाणी जे काही ऑप्शन मला लॅपटॉपवर येत होते ते सुद्धा इथं आलेले आहे बघ मी आता लेझर लाईट सोर्स घेतो आलेले आहेत सोर्स ते दोन्ही सोर्स मी चालू करत आहे त्याच्यावर एक बटन आहे ते बटनवर क्लिक करसाल तर तुम्हाला दिसते ओके अशा प्रकारे तुम्ही तिथं पाहू शकता त्याच्यानंतर हे जे स्क्रीनचं ऑप्शन होतं जे की आपण पॅटर्न पाहत होतो इंटरफेरन्सचं त्याच्यावर क्लिक करा तुम्ही ठीक आहे बघा तिथं अल्टरनेट डार्क आणि ब्राईट फ्रिंजेस तिथं दिसत आहे ओके मला वाटत नाही काय अडचण आहे याच्यामध्ये आता हे जर जे पाहिजे असेल मला बघा इंटेन्सिटी प्रोफाईलचं जे आहे आपलं समजा इन फेज आणि आउट ऑफ फेज साठी जे पाहत होतो आपण जे वेव एकमेकासोबत फेज मध्ये आहे की आउट ऑफ फेज मध्ये आहे ते सुद्धा इथं पोहोचू शकतं सध्या मला दिसत आहे नियरली ते इन फेज मध्ये ट्रॅव्हल्स करत आहे सेम यस सर ओके ओके
You can do all the experiment by using smartphone, but I think there are one or two that will be the not supported to your smartphone that can only do on your laptop or the any system. But most of the nearly 95% of the overall experiment you can do by using your smartphone. Okay. So. Right. Is there any question? Nikhil sir, please make me a host. Okay, sir. Okay. From your mobile. Mac host. Yeah. Yes. Now you are host. Thank you. Thank you, sir. Yes, sir. Yes. Shall I ask one question, sir? Yes, sir. Yes. First of all, congratulations, sir. A wonderful session you are conducting in this pandemic situation. Thanks. My question, this particularly the virtual lab, it is only for the physics, or we can conduct this virtual lab by using the different biological streams also for chemistry, botany, zoology, biotechnology. Yes. Yes, sir. Yes, embryology. Sir. Yes, sir. There are the it having any type of the charges one for the institute or particularly the teachers one, or it will be the free. It is a free of cost, sir. No problem. You can just have to create the your account by using your Gmail ID on the Amruta University lab. There are the various experiments are available on that website of the chemistry, biotechnology, and all other fields. You can do that. No, okay. There is no any charges. It is free of cost. No charges. Really, sir, congratulate. A nice initiative you are taking in this pandemic situation, sir. Is there any question from student? Okay. So I think Nikhil sir, I think so, sir, can you share your websites with us, sir? Different websites are available as you explain your lecture. So if you can share all the website, so yes, it will sir. Be benefited for our student. Yes, sir. Definitely, I will share with you my PPT. In that PPT, the websites or that sites are given, so you can go through that. Okay. So, sir, thank you. So, on the behalf of Physics Department, Arts and Science College, Pulgaon, I am very thankful to Professor Nikhil Bhagat, sir, who spared time for our student to explain that how we can perform the practicals without using any instruments and without using any physical laboratories. Okay, so it is very important session for all the student. So definitely our student will get benefited with this lecture, sir. And definitely we will our student will try to use this platform to perform the practicals. Thank you very much, sir. I'm also very thankful to our IQAC coordinator Davandi sir, NAC coordinator Baginwar sir, to motivating us to organize this lecture. I'm very thankful to my colleague Khan sir by supporting to organize this wonderful e-workshop on this e-workshop. Thank you very much, sir. Thank you so much. Shall I leave, sir? Yes, sir. Okay, thank you. So participants, please check your chat. So feedback link provided you. Please give your